मतलब शुरुआत होता है एलन एच होय राइट हैंड ओवर द विकेट मारा करतो आहे. येस स्ट्राइकवर आहे अजमल. अजमलच्या मागच्या सामन्यामध्ये आपण जर का परफॉर्मन्स बघितला असेल तर थोडा काय खास परफॉर्मन्स त्याने या टुर्नामेंटमध्ये अजूनपर्यंत तरी दिलेला नाही. बघूया या सामन्यामध्ये तो आपल्या संघासाठी काय करतोय. तो राईट हँड ओवर द विकेट मारा करतोय एलन. सुरेख चेंडू सुरेख पद्धतीने खेळून काढलाय, परंतु तिकडे मला वाटतं रॉजर आहेत क्षेत्ररक्षक. आणि रॉजर यांनी मला वाटतं पहिल्या सामन्यापासून अतिशय सुरेख क्षेत्ररक्षण मला वाटतं त्यांनी केलेलं आहे आपल्या संघासाठी. दुसरा चेंडू घेऊन एलन. आता मध्ये स्ट्राईक करायला आहे सावियो. बघूया कशा प्रकारे फेस करतो सावियो. मला वाटतं नाही, वाईड नाही आहे. निर्धाव गेलेला आहे चेंडू. दोन चेंडू एक धावा आणि एक सुद्धा गडी अजूनपर्यंत बाद झाला नाही. एक चांगली सुरुवात सेंट फ्रान्सिस पालखड यांच्या संघाच्या बाजूने झालेली आहे. काहीशी छोटीशी सभा मला वाटतं तिन्ही बंधूमध्ये भरलेली आहे तिकडे. डॉनल अन्सले मॅन ॲलन यांच्यामध्ये. स्कोरर माझ्या बाजूला एक अनुभवी स्कोरर दोन्ही बसलेले आहेत, सिवॉन गर्शी अँड व्हॅनियम कोरिया. भरपूर वर्षाचा अनुभव त्यांना स्कोरिंगचा. आणि इकडे धावचीची संधी होती, परंतु अन्सलेम यांना काय एस टीम लॉटो हिट करता आली नाही. आणि जीवनदान मला वाटतं भेटलेला सॅवियो यांना. आणि सॅवियो यांना इंजुरी आलेला आहे. डॉक्टर मला वाटतं कोण आपले मेडिसिन्स असतील तर घेऊन जायचं. नाही, सॅवियो सुखरूप आहेत. थोडंसं मला वाटतं क्रॅम्प किंवा त्याला काय शूजचा मला वाटतं त्रास होतोय तो सॅवियो यांना. पुन्हा एकदा आयलन आपल्या षटकामध्ये पुढे चेंडू घेऊन सुरेख गोलंदाजी करतोय. आयलन तीन चेंडूमध्ये मला फक्त एक धाव मला वाटतं दिलेली आहे. सुरेख चेंडू मला वाटतं लेग बायच्या स्वरूपामध्ये धाव भेटते फक्त एक. आणि या एक धावसंख्येने संघ पोहोचलेला आहे तो मला वाटतं दोन धावसंख्येवर. आता मात्र अजमल ह्यांना काहीतरी आपल्या संघासाठी करावं लागणार आहे. उजव्याच्या मला वाटतं बऱ्याच बाहेर चेंडू. पंचांनी मला वाटतं वाईट दिलेला आहे. एक अवांतर धाव, एक अवांतर धावेने मला वाटतं संघ पोहोचलेला आहे तो तीन या धावसंख्येवर. पुन्हा एकदा ॲलन आपल्या शेवटात पुढचा चेंडू घेऊन. आता मात्र सुरेख चेंडू काही समजला नाही वाटतं अजमल यांना. आणि निर्धाव जातोय. काहीसा त्रास मला वाटतं लाईटचा त्रास होताना अजमल यांना दिसतोय, कारण पाच चेंडूमध्ये धावा झाल्या त्या फक्त तीन. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू. पुन्हा एकदा सुरेख गोलंदाजी होते ॲलन मार्फत. फक्त तीन धावा झालेल्या आहेत. बघूया दुसरे षटक घेऊन आलेले अन्सलेम. पहिल्या चेंडूनंतर जर सामना मला वाटतं डेरिकला पंचाने विनंती आहे की सामना जरा थांबवायचा आहे, कारण आपले मला वाटतं या टुर्नामेंटचे प्रमुख अतिथी मला वाटतं लवकरच आगमन होत आहे. येस मला वाटतं सामना मला वाटतं थांबवायचा आहे. अँड आपल्या या टुर्नामेंटचे प्रमुख आपले अतिथी मला वाटतं पीटर गुरिनो अंकल, आमचे नेहमीच मदत करणारे पिक्सी सी रिसॉर्टचे मालक श्री पीटर गुरिनो अंकल आमच्या पॉवेंटमध्ये येत आहेत. त्यांचे हार्दिक स्वागत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजून पीटर अंकल यांचं स्वागत. तर आमच्या पॉवेलंडमध्ये मला वाटतं पीटर अंकल यांचं स्वागत झालेलं आहे. त्यांच्याबरोबर आमच्याच गावातील काही अतिथी आलेले आहेत. सामन्याला सुरुवात करायची. येस अन्सलेम आपल्या षटकातील पुढचा चेंडू. okay.
अवांतर धाव, अवांतर धाव संख्येने संघ पोहोचलेला आहे तुम्हाला वाटतं 5 या धाव संख्येवर। अतिशय सुरेख फटका, 9 चेंडू आहे परंतु फक्त 1 आणि 9 ची 1 म्हणजे 1+1 अशा दोन धावा फक्त भेटणार आहेत त्या अजमल आणि मला वाटतं फैजल टायगर्स या संघाला। या दोन धाव संख्येने संघ पोहोचलेला आहे तुम्हाला वाटतं 7 धाव संख्येवर। एक चांगला कमबॅक करताना दिसतोय तो फैजल टायगर्स। अन्स्लेम आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन राईट हँड राऊंड द विकेट मारा करतोय। पुन्हा एकदा शॉर्ट चेंज, पुन्हा एकदा थोडस बॅड लक इकडे दिसत आहे ते फैजल टायगर्स या संघाचं। कारण चेंडू जर का पडद्याच्या वरून गेला तर तुम्ही टॅप असू द्या की कसाही असू दे, धाव फक्त 1 भेटणार आहे। फैजल टायगर्स डोंगरी वर्सेस सेंट फ्रान्सिस पालखडे या संघामध्ये मला वाटतं हा सामना होत आहे। फैजल टायगर्स हा मला वाटतं फलंदाजी करत आहे, स्ट्रॅकवर आहे अजमल। पुन्हा एकदा अन्स्लेम आपल्या षटकात पुढे चेंडू घेऊन पुन्हा एकदा 9 चेंडू दिलेला आहे, 1+1 अशा दोन धाव भेटतील। एक चांगलं कमबॅक होताना दिसतोय ते फैजल टायगर्स या संघाचं। या दोन धाव संख्येने संघ पोहोचला आहे तो 10 या धाव संख्येवर। पुन्हा एकदा अन्स्लेम राईट हँड राऊंड द विकेट मारा करतोय आणि खरा फटका आणि षटका मारण्याच्या प्रयत्नात बाद झालेला आहे ते सावियो। सावियो हे मला वाटतं वैयक्तिक फक्त 1 धाव संख्येवर बाद झालेले आहेत। सावियो यांची मला वाटतं जागा भरून काढण्यासाठी नवीन अमीर जात आहेत। थोडस मला वाटतं धाव संख्या थोडीशी मला वाटतं कमी वाटत आहे। अन्स्लेम आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन उजव्या इस्टच्या बऱ्याच बाहेर मला चेंडू टाकलेला होता आणि अवांतरच्या स्वरूपात 1 धाव भेटलेली आहे। पुन्हा एकदा अन्स्लेम आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन 9 चेंडू पुन्हा एकदा एक खराब मला वाटतं लेन आणि लाईनच्या शोधामध्ये आहेत ते अन्स्लेम। अशाच प्रकारची जर का गोलंदाजी होत राहिली तर नक्कीच बोनस पॉईंट्स मला वाटतं बोनस रन्स भेटतील ते मला वाटतं फैजल टायगर्स या संघाला। पुन्हा एकदा अन्स्लेम आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन आता मात्र सुरेख चेंडू निर्धाव जातोय। अजूनपर्यंत दुसऱ्या षटकातील मला वाटतं चेंडू बाकी आहेत ते 2-4 चेंडू मला वाटतं अजूनपर्यंत टाकून झालेले आहेत। अजूनपर्यंत 2 चेंडू बाकी आहेत। इकडे सुरेख क्षेत्ररक्षण होते आणि येस 9 चेंडू आहे परंतु एसटी रक्षकाला जेवढे मार्क्स द्यावे तेवढे कमीच, कारण सुरेख क्षेत्ररक्षण त्याने केलेलं आहे। 1+1 अशा या दोन धाव भेटत आहेत आणि या दोन धाव संख्येने संघ पोहोचलेला आहे तो 14। लॉस ऑफ मला वाटतं ओनली 1 विकेट। सावियो मला वाटतं हा फलंदाज फक्त बाद झालेला आहे। अजमल सलामीसाठी गेला 14। पुन्हा एकदा अन्स्लेम आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन आता मात्र स्ट्रॅकवर आहे अजमल। बघूया कशा प्रकारची फलंदाजी करतोय। तरी आमचे प्रमुख पाहुणे या टुर्नामेंटचे पाहुणे मॅल्कम बोर्जिस डोंगरी हे येत आहेत, त्यांचं स्वागत आहे आमच्या टुर्नामेंटमध्ये आणि आमच्या पॉव्हिलनमध्ये। सो वेलकम मॅल्कम बोर्जिस। दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू, दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू आणि मला वाटतं अजमल यांची जागा भरून काढण्यासाठी जात आहे ते कल्पेश। संघाची धावसंख्या झालेली आहे ती मला वाटतं फक्त 14। मला वाटतं 5 चेंडू जर का जरी झाले अन्स्लेम ते त्यांनी टोटल मला वाटतं 11 चेंडू अजूनपर्यंत या षटकामध्ये टाकलेले आहेत आणि 12व्या चेंडूला वर त्यांची मला वाटतं षटक त्यांचं समाप्त झालेलं आहे। 6 चेंडू जरी त्यांनी एक्स्ट्रा टाकले तरी सुद्धा मला वाटतं धावसंख्या अजूनपर्यंत कंट्रोलमध्ये आहे। म्हणजे फैजल टायगर्स यांच्या बॅटिंगमध्ये थोडीशी मला वाटतं कमी थोडीशी उणीव दिसत आहे, कारण अन्स्लेम यांनी या षटका मला वाटतं 6 ऐवजी 12 चेंडू टाकलेले होते। म्हणजे 6 चेंडू त्यांनी अवांतर टाकलेले होते तरी सुद्धा 2 षटकानंतर संघाची धावसंख्या ती फक्त 14। थोडीशी मला वाटतं बॅटिंग लाईन थोडीशी मला वाटतं सुधारावी लागणार आहे ती फैजल टायगर्स या संघाची। आता मात्र स्ट्रॅकवर आहे अमीर। बघूया तिसरं षटक घेऊन कोण येतोय। मॅक्सन आलेला आहे मला वाटतं, ऑलरेडी आलेला आहे मॅक्सन। राईट हँड राऊंड द विकेट मारा करतोय। बघूया कशा प्रकारची गोलंदाजी करतोय मॅक्सन। अम्मू नक्कीच मला वाटतं काहीतरी थोडीशी हाणामारी करावी लागणार आहे त्यांना जर का धावा करायची असतील तर। अवांतर धाव
उजव्याच्या बऱ्याच बाहेर चेंडू टाकला होता मॅक्सन यांनी एक धाव बोनसच्या स्वरूपात. आता मात्र चांगला चेंडू, चेंडूचा वेग, गती तुम्ही बघू शकता, एक जोरदार गती मॅक्सन यांच्या गोलंदाजीमध्ये दिसत आहे आणि एक लेन सुद्धा त्यांच्या गोलंदाजीमध्ये आहे. आता मात्र उजव्या स्टेजमध्ये मला लेन लाईन मध्ये थोडेसे भरकटलेले आहेत मॅक्सन. पण एकदा मॅक्सन आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन अप्रतिम क्षेत्ररक्षण तिकडे मला वाटतं रॉजर मार्फत. रॉजर मला वाटतं पहिल्या सामन्यापासून मला वाटतं तिकडे डाय करत आहेत. एक चांगलं क्षेत्ररक्षण त्यांच्या मला वाटतं त्यांच्याकडून होत आहे संघासाठी. मॅक्सन आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन आता मात्र स्ट्राईकवर आहे कल्पेश. पुन्हा एकदा उजव्याच्या बाहेर चेंडू, अजूनही लेन आणि लाईन मला वाटतं शोधाच्या शोधामध्ये आहेत ते म्हणजे मॅक्सिन. अप्रतिम फटका, सुळे फटका कल्पेशच्या बॅटेतून निघतो चार धावीसाठी आणि या चार धाव संख्येने वाटतं संघ पोहोचला आहे तो 22. थोडंसं कमबॅक होताना दिसतंय फैजल टायगर्स या संघाचं. 22 धावसंख्या झालेल्या आहेत मॅक्सिन आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन. पुन्हा एकदा तशाच प्रकारचा फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु आता मात्र अचूक चेंडू गोलंदाजांनी टाकलेला होता मॅक्सिन यांनी आणि निर्धाव जातोय. पुन्हा एकदा मॅक्सिन आपल्या षटकात पुढचा चेंडू घेऊन आता मात्र हलकासा डावेसच्या बाहेर दिसतो. येस, पंच डेरिक यांनी मला वाटतं वाईट दिलेला आहे आणि या एक धाव संख्येने मात्र संघ पोहोचला आहे तो 23. आता धावटीची संधी आहे परंतु खरा फेक तिकडे क्षेत्ररक्षा मार्फत होते. पुन्हा एकदा मॅक्सन, मॅक्सन मला वाटतं लेन लाईन मध्ये जर का असते तर त्यांच्या गोलंदाजीमध्ये अजून वेग आपल्याला बघायला भेटत असता, परंतु तुम्ही बघणार पीच थोडासा मला वाटतं लेन म्हणजे त्याची थोडीशी मला वाटतं जास्त आहे. धावजीची संधी नाही, कल्पेश आणि अमीर यांना नकार दिलेला आहे. तिसऱ्या षटकातील मला वाटतं अजून चेंडू बाकी आहेत, ते षटक झालेलं आहे. तीन षटकानंतर संघाची धावसंख्या झालेली आहे ती 24, म्हणजे 8 धावेची सरासरी प्रत्येक षटकामध्ये ठेवलेली आहे ती फैजल टायगर्स यांना. सरासरी थोडीशी मला वाटतं वाढवावी लागणार आहे आणि हा सामना दोन्ही संघांना माहीत असेल 4 षटकांचा आहे फक्त, म्हणजे या इनिंगमधील शेवटचा षटक घेऊन येतो तो डॉनेल. स्ट्राईकवर आहे कल्पेश. डॉनेलविषयी बोलायचं झालं, भरपूर वर्षाचा अनुभव त्याला अशा प्रकारच्या क्रिकेट्समध्ये आहे. सुरेख चेंडू लेग बायच्या स्वरूपामध्ये एक धाव भेटते कल्पेश यांना आणि संघ पोहोचला येतो 25 या धावसंख्येवर. पुन्हा एकदा डॉनल आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन अमीर यांच्यासाठी. आता मात्र उजव्या इष्टीच्या बाहेर थोडीशी लेन लाईन मध्ये भरकटलेला आहे डॉनल. भरपूर अवांतर चेंडू टाकून सुद्धा मला वाटतं फैजल टायगर्स यांना मला वाटतं फायदा काय घेता आलेला नाही. फुलटॉस चेंडू आणि सुरेख ड्राईव्ह आणि 4 धावा या 4 धाव संख्येने संघ पोहोचला आहे तो 30 धाव संख्येवर. नक्कीच शेवटच्या या काही चेंडूमध्ये हाणामारी वगैरे लागणार ती फैजल टायगर्सच्या फलंदाजांना जर का सामना तुम्हाला जिंकायचा असेल. आता मात्र पुन्हा या थोडंसं बॅड लक, फक्त एक धाव भेटेल कारण आउटफील्ड थोडीशी मला वाटतं हे असल्याने चेंडू थोडासा बाउन्स होतोय आणि त्याचाच फटका मला वाटतं फलंदाजांना बसत आहे या टुर्नामेंटमध्ये. पुन्हा एकदा डॉनल आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन अमीर नक्कीच चौकार आणि षटकाराच्या प्रयत्नात असतील आणि रॉंग षटकार त्यांनी मारलेला आहे आणि बाद झालेला आहेत आणि पण एकदा डॉनल आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन अविनाश गेलेले आहेत अमीर यांची जागा भरून काढण्यासाठी. उजव्या इष्टीच्या बऱ्याच बाहेर चेंडू, अवांतर धावा, 32 धावसंख्या अजूनपर्यंत झालेली आहे. चेंडू मला वाटतं बाहेर गेला तो आलेला आहे. पुन्हा डॉनल अविनाश नक्कीच षटकार किंवा चौकार मारण्याच्या प्रयत्नात असतील. चौकार मारण्याचा जोरदार प्रयत्न आहे, धावटीची संधी आहे परंतु नाही. शेवटचा चेंडू या इनिंग्स मधील बघायला गेलो तो शेवटचा चेंडू आहे. कल्पेश आहे स्ट्राईकवर, बघूया किती धावा येतात. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, एक धाव पूर्ण केलेला आहे. दुसरा धावेचा प्रयत्न होतोय की नाही, नाही. आणि या एक धाव संख्येने संघ पोहोचलेला आहे तो 34 धावेसंख्या आणि 35 धावाचं आव्हान. 24 चेंडू आणि 35 धावा,
जर का सेंट फ्रान्सिस पालखाड या संघाचा हा सामना जिंकायचा असेल तर मला वाटतं 35 धावेचं आव्हान तुम्हाला पार पाडावं लागणार आहे. उपस्थित सर्व प्रेक्षक आणि खेळाडूंच्या माहितीसाठी आज या स्पर्धेसाठी आपल्याला प्रमुख पाहुणे आणि बरेचसे मान्यवर आपल्या व्यासपीठावर आलेले आहेत आणि मी थ्री स्टार बॉईज यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करणं हे माझं आद्य कर्तव्य ठरेन. तरी थ्री स्टार बॉईज या आयोजकांनी लवकरात लवकर स्टेजजवळ यायचं आहे जेणेकरून आपण मान्यवरांचा लगेचच सत्कार समारंभ आपण सुरुवात करणार आहेत. सिल्वेस्टर न्यूनिस आणि त्यांच्या टीमला मी विनंती करेन की त्यांनी लगेचच स्टेज जवळ यायचं आहे. सर्व इथे प्रेक्षक आणि सर्व खेळाडूंच्या माहितीसाठी ह्या स्पर्धेसाठी बरीचशी अशी मेहनत केलेली आहे आणि त्यांना एक बॅकहँड म्हणजे पडद्याच्या पाठीमागे बरेचशा लोकांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्या सर्वांचं अभिनंदन त्यांचं स्वागत करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. मी सिल्वेस्टर न्यूनिस यांना विनंती करीन की ह्या स्पर्धेसाठी आपल्या वेळातला वेळ काढून पीटर अंकल पीटर गुडिनो पिक्सी रिसॉर्टचे मालक हे आमच्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांना पुष्पगुच्छ देऊन मी त्यांचा मान सन्मान करीत आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. थँक्यू पीटर अंकल, तुम्ही आपला वेळ काढून आमच्या या स्पर्धेसाठी आपली उपस्थिती दाखवलेली आहे. या संपूर्ण क्रिकेट रसिकांच्या वतीनं आणि सर्व खेळाडूंच्या आणि आयोजकांच्या आणि विशेष करून तारोडी बॉईज आणि शेतकरी सेवा संघ तारोडी रायझिंग स्टार या संपूर्ण तारोडी गावातील मुलांच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत आणि आपल्याला लाख लाख धन्यवाद. त्याच्यानंतर त्यांच्यासोबत मॅल्कम बोर्जीस हे आमच्यामध्ये उपस्थित आलेले आहेत. त्यांना सुद्धा पुष्पगुच्छ देऊन त्यांचा मान सन्मान केला जात आहे. पुन्हा त्या सर्वांना विनंती आहे की जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याच्यानंतर लोरेस अंकल जे नेहमी आम्हाला मदत करत असतात, ही खेळपट्टी तुम्ही बघत आहात ती त्यांनी स्वतःहून बनवून दिलेली आहे. लोरेस अंकल यांचे सुद्धा मी आमच्या आयोजकांच्या वतीने आणि इथे उपस्थित सर्व खेळाडू आणि प्रेक्षकांच्या वतीनं त्यांचा सत्कार केला जात आहे. त्यानंतर बर्नर्ड न्यूनिस हे सुद्धा व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्यांचा सुद्धा मान सन्मान केला जात आहे. आमचे सुनील न्यूनिस माझी गाव पाटील यांना पुन्हा एकदा जी नेहमी इथे युनिटी काय असते ती सुनील न्यूनिस यांना सांगावी. त्यांचा सुद्धा इथे सत्कार केला जातो. त्यानंतर फ्रँक बोर्जीस हे नेहमी क्रिकेट रसिक आहेत. ते स्वतः खेळाडू आहेत परंतु प्रत्येक टुर्नामेंटसाठी प्रत्येक स्पर्धेसाठी ते जातीने आपली उपस्थिती दाखवत असतात. त्यांचा सुद्धा मान सन्मान केला जात आहे. तदनंतर दोन ईस्ट इंडियन सिंगर आमच्यामध्ये उपस्थित आहेत, स्टॅनी अंकल आणि पीटर अंकल पेद्रू ज्यांना म्हटलं जातं. त्यांचे सुद्धा आम्ही सत्कार केला जातो आमच्या आयोजकांच्या वतीनं. स्टॅनी आणि पीटर न्यूनिस ईस्ट इंडियन समाजातील एक उत्कृष्ट अव्वल दर्जाचे ईस्ट इंडियन सिंगर आहेत. बऱ्याचशा ईस्ट इंडियन गाण्याने त्यांनी आपलं लोकांची मनं जिंकून घेतलेली आहेत. पीटर न्यूनिस यांचा सुद्धा सत्कार केला जात आहे. प्रेक्षकाने आणि उपस्थित खेळाडूंना एक शेवटची रिक्वेस्ट आहे की या सर्वांच्या मान्यवरांसाठी एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद आणि पंचांना विनंती करेन की सामन्याला सुरुवात करायची आहे. थँक्यू. 24 चेंडू आणि 35 धावा करायचे आहेत. लॉट सेंट फ्रान्सिस पालखाड या संघाला जर का सामना जिंकायचा असेल तर आणि फैजल टायगर्स ह्यांना जर का सामना जिंकायचा असेल सामन्याला सुरुवात पंचांचा मला इशारा आलेला आहे. स्कोरर बी रेडी. तरी सुद्धा दोन्ही संघासाठी खुशखबर आहे. बॅट्समॅन यांच्यासाठी खुशखबर आहे. लागोपाठ 3 षटकार जर का मारले
तर 5,000 रुपये आहेत. आणि जर का गोलंदाजांनी लागोपाठ 3 विकेट्स काढल्या त्यांना सुद्धा 5,000 आहेत. मला पीटर न्यूनिस ह्यांच्याकडून आहे ते पारदर्शिक. पहिला चेंडू अप्रतिम क्षेत्ररक्षण होते तिकडे, मला वाटतं अंबू मार शादाब मार्फत सुरेख क्षेत्ररक्षण. एक चेंडू एक धाव बिनगरीबाद. आता स्ट्राइक वर ॲलन, एक सुद्धा धाव नाही, सॉरी एक सुद्धा धाव नाही. सुरेख क्षेत्ररक्षण शादाब मार्फत. कल्पेश आपल्या षटकात पुढचा चेंडू घेऊन स्ट्राइक वर ॲलन. बघूया कशा प्रकारे फेस करतोय तो ॲलन. सुरेख गोलंदाजी आहे मला वाटतं, नक्कीच हा सामना कसाही करून जिंकायचा. याच पोझिशन मध्ये, याच पोझिशन मध्ये खेळत आहे तो फैजल टायगर्स. 2 चेंडू एक सुद्धा अजूनपर्यंत धाव नाही. कल्पेश आपल्या षटकात पुढचा चेंडू घेऊन राईट हँड ओव्हर द विकेट मारा करतो ॲलन यांच्यासाठी. सुरेख फटका, काहीच चान्स नाही क्षेत्ररक्षकाला. अतिशय गॅप, चांगल्या प्रकारे गॅपमध्ये घेऊन काढला ॲलन यांनी. 3 चेंडू 4 धावा, एक सुद्धा अजूनपर्यंत गडी बाद झालेला नाही. कल्पेश आपल्या षटकात 4th चेंडू घेऊन स्ट्राइकवर ॲलन. बघूया कशा प्रकारे फेस करतोय तो ॲलन. आता मात्र क्षेत्ररक्षण झालंय, परंतु एक धाव मला वाटतं रोखू शकलेला नाही. 5 धावसंख्या झालेली आहे. चेंडू बाकी आहेत पहिल्या षटकातील ते 2. 3 षटकार किंवा 3 विकेट्स. रुपये 5,000 पारितोषिक आहे. पीटर नुनिस यांच्याकडून पारितोषिक आहे. पाहिजे तर जोरदार अपील, परंतु डावेसच्या बाहेर आहे असं पंचांचा इशारा. लेग बाईच्या स्वरूपात एक धाव आणि संघ पोहोचला आहे तो 6 धावसंख्येवर. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू, बघूया कशा प्रकारे फेस करतो तो ॲलन. नक्कीच चौकार मारण्याच्या प्रयत्नात असेल, परंतु तिकडे अविनाश मार्फत चांगलं क्षेत्ररक्षण होते, परंतु एक धावसंख्या मला वाटतं तो रोखू शकलेला नाही. आणि एका षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती 7, अजूनपर्यंत 28 धावेची गरज. ह्या स्पर्धेचं लाईव्ह टेलिकास्ट आपण JTC ह्या चॅनलद्वारे आपण बघू शकत असता बघू शकणार. सुंदर अशी क्लिअरिटी आणि सुंदर अशी विजिबिलिटी त्यांच्या ह्या चॅनलमार्फत दिसत आहे. भरपूर अशा लोकांचे कमेंट्स आलेले आहेत. तरी इथे उपस्थित सर्व प्रेक्षकांना आणि खेळाडूंना विनंती आहे की त्यांच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील स्पर्धेंचा तुम्हाला थेट प्रक्षेपण तुम्हाला बघता येईल. इथे सुंदर असा हाणामारीचा सामना आहे, कारण जर या स्पर्धेमध्ये लाईव्ह राहायचं असेल, जिवंत राहायचं असेल, तर हा सामना जिंकावाच लागणार आहे. कारण हे दोन्ही संघ पहिल्या फेरीमध्ये पराभूत झालेले आहेत. आणि माफक आव्हान असं म्हणायला हरकत नाही, परंतु चांगली गोलंदाजी. यावेळी मात्र थोडंसं प्लॅन चेंज केलेला आहे पालखाडी आणि डोंगरी या संघामार्फत. मागच्या सामन्यामध्ये सायमन हा गोलंदाजी करत नव्हता, मात्र यावेळी त्यांच्यावर विश्वास, आत्मविश्वास ठेवलेला आहे. पहिला चेंडू आणि व्हाईटची दाद, आणि यस व्हाईट चेंडू घोषित केला जातोय डेरिक यांच्यामार्फत. ॲलन सलामीला गेलेले फलंदाज कवर्समध्ये मागच्या वेळेस जबरदस्त स्क्वेअर ड्राईव्ह केला होता आणि स्ट्रॉंग पोझिशन आहे त्यांची, मी मगाशीच म्हटलेलं. आता थोडंसं चेंडूला दिशा दाखवलेली आहे थर्ड मॅनच्या दिशेनं, मात्र तिकडे कल्पेश क्षेत्ररक्षण करतोय आणि फक्त एका धावेवर समाधान मानावं लागणार आहे. इथे रॅम्सन याला प्रमोट केलेलं आहे ह्या सामन्यामध्ये. पाहूया कितपत योग्य ठरतोय पालखाडी संघासाठी. फार मोठे फटके आहेत या फलंदाजाकडे, परंतु आता जी गरज आहे एक शांत डोक्याने खेळण्याची, कारण अरो किंवा मरो अशा प्रकारची परिस्थिती आहे दोन्ही संघासाठी. सायमन फार वर्षाचा अनुभव आहेत, चांगलं मिश्रण करत असतं आपल्या गोलंदाजीमध्ये. एरवी ते लेग ब्रेक गोलंदाज आहेत, मात्र अंतिम क्षणी सांगता येत नाही की कुठल्या प्रकार. इथे मात्र चूक होते यष्टी रक्षक जावेद याच्या मार्फत. बाईच्या स्वरूपात 4 धावा येतात आणि धावसंख्या वाढून होते ती 13 धावा झालेल्या आहेत. 13 विदाऊट लॉस. रॅम्सन यांना एक बोनस भेटतोय. जावेद फार मोठी चुकी करताना दिसतात. इकडे पाहूया सायमन हे थोडेसे नाखुश दिसतात, का होईना, कारण एक अवंतच्या स्वरूपात धावा आले. आता मात्र इथे टॅप पद्धतीचा फटका, मात्र काही एक धाव फक्त भेटणार आहे. प्रेक्षकांच्या आणि इथे उपस्थित मान्यवरांच्या माहितीसाठी, प्रत्येक फटका हा कार्पेट पद्धतीचा असला पाहिजे. या सर्कलमध्ये जो पडदा लावला त्याच्या वरून जर चेंडू जर यदा कदाचित गेला टप्पा पडून, तर त्या फटक्यावर फक्त आणि फक्त एकच धाव घोषित केली जाईल. इथे रॅम्सन स्ट्राईक एंडला आहे, सायमन गोलंदाजी करताना दिसतोय. आता मात्र हलकासा आखूडपायचा चेंडू, पुन्हा एकदा जावेद यांच्याकडून चेंडूला व्यवस्थित गॅदर करता येत नाहीत. तोपर्यंत एक धाव पळून काढतायत दोन्ही फलंदाज आणि धावसंख्या वाढवत आहे ती 15 धावा झाल्यात. अजूनपर्यंत एक सुद्धा फलंदाज बाद झालेला नाही. सायमन एक चांगली गोलंदाजी करताना दिसतोय, मात्र थोडीशी क्षेत्ररक्षकाची त्याला गरज हवी आहे.
त्यांना ठाऊक आहे या सामन्यामध्ये जास्तीत जास्त कमीत कमी धावा खर्चावा लागणार आहे जर या सामन्यामध्ये आपल्याला विजय प्राप्त करायचा. आता मात्र सुरेख कवर्स मध्ये खेळतोय, मात्र व्हॉट अ रनिंग द बिटवीन. सुरेख कॉल देण्यात आला रॅम्सन मार्फत. रॅम्सन एरवी अशा प्रकारची रनिंग द बिटवीन कधी बिलीव्ह करत नाहीत, मात्र या क्षणाला त्यांना ते करावंच लागणार आहे, कारण एकेरी दुहेरी धावा सुद्धा या सामन्यामध्ये त्यांचं काम त्यांचं पुढे घेऊन जा. शेवटचा चेंडू असणार आहे, एक यशस्वी षटक म्हणायला काही हरकत नाही सायमन याच्या मार्फत. पाहूया शेवटच्या चेंडूसाठी पुन्हा एकदा रॅम्सन स्ट्राईक इन. फुल टॉस पद्धतीला चेंडू स्वतः ब्लॉक होल्ड करून घेतात. आता मात्र जावेद चांगली कामगिरी करतायत आणि थाउचितच्या स्वरूपात बाद होतोय तो रॅम्सन. पहिला हादरा बसतोय पालखाडी संघाला. सिल्वेस्टर मिनिस यांनी लगेचच भ्रूण यांच्याशी संपर्क साधायचा आहे. सिल्वेस्टर मिनिस, 12 चेंडू आणि 19 धावेची गरज. 12 चेंडू मध्ये 19 धावेची गरज आहे आणि पालखाडी संघामध्ये ती क्षमता आहे का ते 12 चेंडू मध्ये 19 धावा करू शकतात. परंतु प्लॉट अमीर गोलंदाजीसाठी आलेला आहे, राईट हॅन्ड राऊंड विकेट मारा करतोय. स्ट्राईक वर आहे तो ॲलन. फक्त एक फलंदाज मला पालखाडी संघाचा बाद झालेला आहे. बघूया कशाप्रकारे गोलंदाजी करतोय अमीर. सुरेख चेंडू नऊची धाव मागत होते आणि धावटीची सुद्धा संधी आहे आणि बघूया पंचा देशाला काय तर. येस बाद अन्सलेम हे मला वाटतं बाद झालेले आहेत. संघाचं मला वाटतं थोडंसं नुकसान झालेलं आहे इकडे. अन्सलेम यांची जागा बनवून काढत त्यांचेच बंधू डॉनल हे गेलेला आहे. डावखुरा फलंदाज आहे परंतु भरपूर वर्षाचा अशा प्रकारच्या क्रिकेटचा त्यांना अनुभव आहे. बघूया अनुभवाचा कितपत फायदा करतोय तो डॉनल. थोडीशी क्षेत्रक्षणामध्ये थोडीशी मला वाटतं चलबिचल दिसत आहे, थोडासा बदल केला जातो कारण फलंदाज मला डावखुरा आलेला आहे फलंदाजीसाठी. पुन्हा एकदा अमीर आपल्या शरीरात पुढचा चेंडू घेऊन राईट हॅन्ड राऊंड द विकेट मारा करतोय. बघूया डॉनल कशाप्रकारे त्याला फेस करतोय. डावेशीच्या बाहेर चेंडू आणि पंच डेरगेन नक्कीच वाईट देतील आणि वाईट आणि या वाईटने धावसंख्या झालेली आहे ती मला वाटतं 17 अजूनपर्यंत मला वाटतं 18 धावेची गरज आहे. चेंडू बाकी आहेत ते 11 चेंडू आणि 18 धावा. बघूया कोण सामना हा जिंकतोय. पुन्हा एकदा आमिर आपल्या शरीरात पुढचा चेंडू घेऊन डॉनल याच्यासाठी. सुरेख चेंडू पर सुरेख पद्धतीने ग्लाउन्स केला आहे की लेग बाय आहे बॅट आहे ब्लॉट एक जबरदस्त लाउन्स केला आहे तो डॉनल यांनी. उपस्थित सर्व खेळाडूंना विनंती आहे की एक फार चुरशीचा सामना आहे, आपल्या टाळ्या शिट्यांची त्यांना गरज आहे, तुम्ही प्रोत्साहित करा कारण एक जबरदस्त सामना हा अतिटटीचा सामना होणार आहे यात काळी मात्र शंका नाही. परंतु आपल्या सहकार्याची त्यांना गरज आहे, आपल्या टाळ्यांची गरज आहे, आपल्या शिट्ट्यांची गरज आहे. तरी विनंती आहे उपस्थित सर्व प्रेक्षकांना की तुम्ही शेअरअप करा प्रत्येक खेळाडूला. आता मागचा फटका हा फक्त ग्लान्स केलेला व्यवस्थितरित्या डॉनल याच्या मार्फत आणि फाईन लेगच्या दिशेने त्यांना चौकार भेटलेला आहे. इथे अंबू मिश्रण करण्याचा प्रयत्न करतात, इकडे चांगलं शतरक्षण फैयाज याच्या मार्फत. मात्र फक्त एकच धाव भेटू शकतो अजूनपर्यंत हुकमाचा एका ज्याला ॲलन जो अष्टपैलू खेळाडू मानला जातोय पालखाडी संघामध्ये. फार मोठी जबाबदारी त्याला पार पाडायची लागणार आहे जर या स्पर्धेमध्ये आपल्याला जर टिकून ठेवायचं असेल तर. अम्मू स्वतः कर्णधार आहे, त्याच्यावर सुद्धा फार मोठी जबाबदारी आहे. या सामन्यामध्ये जर त्यांना विजय प्राप्त करता आला नाही तर या स्पर्धेतून बाहेर होण्याचे त्यांची चान्सेस पूर्ण राहणार आहेत. आता मात्र पुन्हा डाव्या एस टी बायर्स निसटतोय चेंडू, आणखीन एक आव्हानाच्या स्वरूपात धाव येते. धावसंख्या वाढून होते ती 23 धावा झालेल्या आहेत. अम्मू यांना थोडंसं नियंत्रण ठेवावं लागणार आहे आपल्या गोलंदाजीवर, अन्यथा तुम्हाला पराभवाच्या छायेत जावं. आता मात्र इथे थोडंसं व्हेरिएशन करताना दिसतोय, सायमन फाईन लेगच्या दिशेनं क्षेत्ररक्षण करतोय. तोपर्यंत दोन्ही फलंदाज आणखीन एक धाव पळून काढतोय. डेव्हिड आता मात्र चांगला सामना पाहायला भेटला नाही इथे उपस्थित सर्व प्रेक्षकांना आणि खेळाडूंना. यात काही एक शंका नाही. स्ट्राईक एंडला पुन्हा एकदा डावखुरे फलंदाज डॉनल जो फार वर्षापासून असा. आता मात्र पायचीचं जोरदार अपील पंचांवर आणि यस लेग बिफोर बाद केलं जातंय डॉनल यांना. आडव्या बॅटीने खेळण्याचा प्रयत्न होता आणि
मधल्या एसटीवर आधळल्या कारणास्तव गणलाला पायचीच्या स्वरूपात बाद करण्यात आलेलं आहे. दुसरा आदरा बसतोय तो पालखडी सकाला. रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझ वर्ग तरतय. रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझ वर्ग तरतय. सात चेंडू मध्ये 11 धावांची गरज आहे. टायसन केलेला आहे. अफलातून फलंदाज आहे. एक हार्ड हिटर ओरम क्रिकेटमध्ये आहे. बघूया अंडरम क्रिकेटमध्ये कशा प्रकारे फलंदाजी करतो टायसन. सात चेंडूमध्ये 11 धावांची गरज आहे. डॉनल्ड मला वाटतं मागच्या चेंडूवर बायचित झालेले होते, थोडेसे नाखुश होते. बघूया टायसन आपल्या संघासाठी काय करतोय. सात चेंडू आणि 11 धावा. एक जबरदस्त चुरशीचा सामना प्रेक्षकांना बघायला भेटतोय. अमीर आपल्या शेवटी शेवळा चेंडू घेऊन फुलटॉस चेंडू पर्यंत एक धावेपासून वाटत रोखू शकणार नाही. जावी यांचं चांगलं क्षेत्ररक्षण होतं तिकडे. एका षटकामध्ये 10 धावेची गरज. बघूया कशा प्रकारे फलंदाजी करतो त्या फलंदाज मला वाटतं ॲलन आणि टायसन. आणि शेवटचा षटक कोण घेऊन येतोय ते सुद्धा महत्वाचं ठरेल इकडे. इथे डेव्हिड तुम्हाला नमूद करावं असं वाटतंय, अंतिम षटक राहणार आहे हे फार मौल्यवान ठरणार आहे दोन्ही संघासाठी. आणि स्ट्राईकला स्वतः कर्णधार टायसन आलेला आहे. षटक समाप्त झालेलं आहे. तीन षटकांचा डाव संपलेला आहे. शेवटचे सहा चेंडू बाकी आहेत. स्वतः कर्णधार संपूर्ण या सामन्याची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन खेळपट्टीवर स्ट्राईक एंडला आहे टायसन. शेवटच्या षटकासाठी पाहूया मॅजिक गोलंदाज जावेद शेख याच्यावर भरोसा ठेवलेला. आत्मविश्वास क्रिकेटमध्ये फार महत्त्वाचा असतो. जर समोरच्या शत्रूला तुम्हाला मारायचं असेल तर अगोदर तुमच्यामध्ये आत्मविश्वास घेणं हे फार गरजेचं आहे. मला अजूनही आठवतंय मागच्या स्पर्धेमध्ये जावेद शेख हे किंग्स इलेव्हन संघाकडून खेळत असताना अंतिम षटकामध्ये सहा धावा त्यांनी करू दिल्या नव्हत्या. तेच जावेद शेख पुन्हा एकदा इतिहास घडवतायत की नाही ते बघायचं आहे या तारोडीच्या मैदानावर. प्रेक्षकांची गर्दी वाढत चाललेली आहे. प्रेक्षकांना विनंती आहे की आपल्या टाळ्या आणि शिट्ट्या तुमच्या हव्या आहेत या दोन्ही खेळाडूंना. जावेद टू टायसन. थोडासा आखूड टप्प्याचा चेंडू मध्ये येतोय. थोडासा ऑफ ब्रेक होतोय चेंडूला, मात्र कव्हर्समध्ये खेळतोय आणि एक धाव पूर्ण करतोय सलामीला गेलेला फलंदाज ॲलन. आता पाहूया उर्वरित पाच चेंडूमध्ये धाव्या हव्यात त्या. नऊ धावा हव्यात. हलकासा चेंडू, पंचांचा इशारा येतोय व्हाईट. आणखीन एक आमंत्र धाव. आता मात्र पाच चेंडूमध्ये आठ धावा हव्या आहेत. एकदम जबरदस्त सामना. ह्या मागील झालेल्या तीन सामन्यांपैकी हा चांगला चुरशीचा सामना प्रेक्षकांना बघायला भेटतोय आणि आमच्या उपस्थित मान्यवरांना. आता मात्र सुरेख पुन्हा एकदा कव्हर्समध्ये जातोय. तिकडे अजमल शत्ररक्षण करीपर्यंत एक धाव पूर्ण करतायत. जसा जसा चेंडू पुढे जात आहे तसा तसे दडपणावर येतोय पालखाडीचा संघ. मात्र ह्यावेळेला स्ट्राईक एंडला पुन्हा एकदा कर्णधार टायसन आहे. जावेद शेख तशाच पद्धतीचा चेंडू तिथेच मारण्यात आलेला आहे. आणखीन एक धाव. आता थोडंसं समीकरण बदललेलं आहे. उर्वरित तीन चेंडू आणि सहा धाव. तीन चेंडू आणि सहा धाव. आता मात्र जबरदस्त चुरस जबरदस्त रंग या सामन्यामध्ये आलेला आहे. स्ट्राईकवर आहे तो ॲलन. ॲलन अतिशय संत असा फलंदाज, एकदम माइंड त्याचं कूल असतं नेहमी असा प्रकारचा फलंदाज आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे येस जबरदस्त फटका आणि चौकार. मी म्हटल्याप्रमाणे ॲलन हा बघा तुम्ही त्याच्या डोक्यामध्ये कधीच त्रास नसतो, माइंड त्याचं एकदम क्लीन असतं. आणि तशाच प्रकारचा त्यांनी फटका घेतला आणि चार धावा. दोन चेंडूमध्ये दोन धाव्याची गरज. डेव्हिड परिस्थिती कुठली पण असू दे परंतु फलंदाजांना आणि गोलंदाजांना आपल्या डोक्यावर बर्फ घेऊन आपली खेळी करायची असतं. आणि तसंच प्रत्यक्ष ॲलन याच्या मार्फत दाखवले. फक्त चेंडूला दिशा दाखवली पॉईंटच्या दिशेनं आणि सरळ चौकार आलेला आहे जावेद. पुढचा चेंडू त्याच पद्धतीचा फटका तिथेच गेलेला आहे. मात्र यावेळेला शतरक्षक होता आणि इथे थावची दाद मागतात. यस ॲलन याला तंबूमध्ये परतावं लागणार आहे. मोठा आदरा बघावा लागणार आहे. कदाचित थोडा वेळ खेळला असता तर चेंडू कडे पाठवण्यामध्ये यश आला असता. एक चेंडू आणि दोन धावा. एक चेंडू आणि दोन धावा. आणि आयोजकांच्या नियमानुसार दोन धावा ह्या पूर्ण कराव्या लागणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. मागच्या इनिंग मध्ये जर बघितलं तर मॅक्सन आणि डॉनल आणि अन्सलेम याच्या मार्फत फार वाईट चेंडू फेकले गेले होते. कदाचित त्याचा परिणाम इकडे भोगावा लागतोय की काय बघायचा. परंतु स्ट्राईक एंडला स्वतः कर्णधार आहेत टायसन. यांना दोन धावा पूर्ण कराव्या लागणारच आहेत या स्पर्धेमध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल. आणि जावेद शेख यांना तुम्हाला एक मॅजिक एक चमत्कार इकडे घडवावा लागणार आहे. प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत या सामन्यासाठी. प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. शेवटचा चेंडू आणि काही तिकडे येस चेंडू जर सीमारेषेने जाऊन
अडतोय बॅटची कडा, इशारा येतोय पंचांमार्फत आणि या चार धावा. इथे पंचाने आपला निर्णय कळवायचा आहे. चेंडू सीमारेषा जवळ आलेला आहे. कुठल्याही खेळाडूने मैदानात जाऊ नये हे पंचांचा निर्णय कळतील. व्हॉट अ मॅच, व्हॉट अ मॅच. आणि चौकार आणि पालिकडी संघ विजयी घोषित करण्यात आलेला आहे. फार चुरसीला सामना पाहायला भेटला, जबरदस्त सामना. शेवटच्या चेंडूमध्ये दोन धावा हव्या असताना एक रिव्हर्स स्वीप मारण्याचा प्रयत्न होता, अंतिम शेडी फटका बदलला गेला टायसनच्या मार्फत, चेंडू फाईन लेगच्या दिशेने आला आणि चार धावा. आणि या सामन्यात त्यांना विजय प्राप्त करण्यामध्ये यश आलेलं आहे. वेल प्लेड टायसन. या सामन्यासाठी मॅन ऑफ द मॅच, या सामन्यासाठी मॅन ऑफ द मॅच मानकरी ठरलेला आहे ॲलन, ज्याने अष्टपैलू भूमिका बजावलेली आहे. ॲलन, याला रिक्वेस्ट आहे की स्टेजवर यायचं आहे.